हाय हॅलो एसएम क्रिएशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आज आपण फोडणीचा भात कसा बनवायचा ते बघूयात. इथे मी असा भात घेतलेला आहे. इथे आपल्या उरलेला भात असतो किंवा मी आता हा सकाळचा भात आहे माझ्याकडे शिल्लक राहिलेला, तर मी याला तिखट फोडणीचा भात बनवणार आहे. तर त्याच्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. इथे आहे एक कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्ता. तर आता आपण गॅसवर कढई ठेवून घेऊयात. तर आता कसं बनवायचं ते बघूयात. तर इथे बघू शकता मी गॅस पेटवून घेतलेला आहे. तर आता आपण कढई ठेवून घ्यायची, त्याला गरम करून घ्यायची आणि हा भात आपण असा छान असा मोकळा करून घ्यायचा आहे. पूर्ण असा हे बघू शकता, असं छान असा मोकळा करून घ्यायचा आहे. बघू शकता 2 चमचे मी तेल टाकून घेतलेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये मोहरी टाकून घ्यायची आहे, अर्धा चमचा जिरे आणि आपण कांदा बारीक कापलेला कांदा टाकून घ्यायचा. कांद्याला छान परतून घ्यायचं. तर इथे बघू शकता कांदा छान आपला लाल झालेला आहे. थोडे शेंगदाणे टाकून घ्यायचे. शेंगदाण्याला पण छान असं परतून घ्यायचं कढईमध्ये. आता आपण हिरवी मिरची टाकून घ्यायची. हिरवी मिरची पण अशी छान परतून घ्यायची. अशा पद्धतीने मी असा भात असा छान असा मोकळा करून घेतलेला आहे. इथे बघू शकता. तर चला आता आपली मिरची पण परतून झालेली आहे. मी इथे कढीपत्ता टाकून घेते. आता कढीपत्त्याला पण छान परतून घ्यायचं आणि कोथिंबीर पण छान अशी फोडणीमध्ये परतून घ्यायची. आता याच्यामध्ये आपण हिरवी मिरची टाकलेली असताना आपण याच्यात लाल मिरची टाकायची नाही, फक्त हळद टाकायची आहे. तर इथे मी आता पाऊण चमचा हळद टाकते. इथे बघू शकता. आता आपली फोडणी अशी छान झालेली आहे. तर आता इथे आपण भाताचा तर आपली फोडणीमध्ये आपण हा भात टाकून घ्यायचा आहे. इथे बघू शकता. आणि याला छान असं परतून घ्यायचं. भात टाकल्यानंतर याला चांगलं असं परतून घ्यायचं, खाली वर करून घ्यायचं. इथे बघू शकता भात टाकल्यानंतर आपण याला फोडणीमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, खाली वर करून. अशा पद्धतीचा भात खूप छान लागतो, तिखट भात. आणि हे लहान मुलं जर फार आवडीने खातात आणि आपला भात पण वाया जात नाही. शिल्लक जर उरला असेल भात तर आपण असा तिखट भात करून खाऊ शकतो. तर अशा पद्धतीचा तिखट भात तुम्ही पण नक्की करून बघा. तर आता याच्यामध्ये आपण आवश्यकतेनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तर आता इथे मी अर्धा चमचा मीठ टाकते. मीठ टाकल्यानंतर याला छान असं परतून घ्यायचं. तर अशा पद्धतीचा तिखट भात तुम्ही पण नक्की करून बघा. जर माझी रेसिपी माझी व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्त राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.